नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत झटपट रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय चटपटीत असा पोह्यांचा नाश्ता. या चॅनलवरती तुम्हाला 2 ते 3 मिनिटात रेसिपी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपला अनमोल वेळ वाया जाऊ नये यासाठी आपण आजच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आजची ही पोह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक आणि शेअर करा. या ठिकाणी मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. पहा, पोह्यांमध्ये मी 3 ते 4 चमचे पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून पोहे छानपैकी भिजतील. पोहे मी 10 मिनिटं झाकण ठेवून असेच ठेवलेले होते. छान असे पोहे फुललेले आहेत, मऊसूत झालेले आहेत. हे आता आपण हाताने एकसारखे मळून घेऊया. या ठिकाणी मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे छोटा, आणि याची साल काढून किसणीवरती किसून घेतलेला आहे. आणि बारीक चिरलेला कांदा थोडासा, आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, आणि पाव चमचा लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी आले लसणाची पेस्ट, पाव चमचा कच्चे जिरे, आणि थोडीशी हळद घातलेली आहे. छान एकसारखं सर्व मी मळून घेतलेलं आहे. आता भिजलेल्या पिठाला आपण थोडासा तेलाचा हात लावूया. या ठिकाणी मी एक ताट घेतलेलं आहे. ताटाला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अर्धं पीठ घेऊन या पद्धतीने हाताला थोडंसं तेल लावून एकसारखं थापून घ्यायचं. जास्त जाडसर किंवा जास्त पातळ थापायचं नाही. पहा, या पद्धतीने थापून घ्या. एका वाटीच्या साहाय्यानं याच्या एकसारखे आपण गोल कटलेट करून घेऊया. याच पद्धतीने मी उरलेले सर्व कटलेट तयार करून घेते. कटलेट तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय देखील करू शकता. कटलेट तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. छानपैकी तेल गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये हे कटलेट सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जोपर्यंत कटलेट तळून वरती येत नाही, तेलाचे बुडबुडे थोडे कमी होत नाहीत, तोपर्यंत याला हात लावायचा नाही. एका बाजूने तळल्यानंतर या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ते आपण पलटून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूने आपण कटलेट तळून घेऊया. सर्व कटलेट मी तळून घेतलेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे 9 कटलेट तयार झालेले आहेत. पहा, किती सुंदर कुरकुरीत असे कटलेट झालेले आहेत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून तितके सॉफ्ट आहेत. हे कमी तेलकट, कमी साहित्यात होणारे कटलेट नक्की तुम्ही करून पहा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.